सबस्क्राईब करा आपल्या स्मिस किचन चॅनलला आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन्स मिळवा। हॅलो फ्रेंड, नमस्ते। आज आपण मसाले भात करणार आहोत। जसा आपण लग्नामध्ये खातो झणझणी तसा मसाले भात, तसा आज मी घरच्या घरी मसाले भात करणार आहे। तर त्यासाठी मी इथे बासमती तांदूळ घेतला आहे 2 वाट्या, तो धुवून घेतलेला आहे। त्यासाठी मी इथे एक कांदा घेतला आहे मोठा चिरून, थोडी कढीपत्त्याची पानं आहेत 10-12, ते फरसबी आहे, गाजर आहे, फ्लावर आहे, वाटाणे आहेत आणि एक टॅमॅटो आहे आणि हा गोडा मसाला आहे, तो आपण नंतर टाकायचा आहे। तसंच तेल घेतलं इथे, 10-12 काजूचे तुकडे घेतलेत, आलं लसूण पेस्ट आहे, कोथिंबीर आहे, हे बटाटे आहेत तेच घालायला आणि हा सुका खडा मसाला आहे जो आपण फोडणीला घालणार आहोत। आणि हे थोडंसं तूप घेतलेलं आहे, साजूक तूप घरचं। आता मी आधी इथे 2 वाट्या तांदूळ घेतलेत, म्हणजे 4 वाट्या पाणी मी इथे जरा गरम व्हायला ठेवते मीडियम गॅसवरती। आता आपण इकडे भात फोडणीला घालूया। आता आपण गॅसवरती एक पातेलं ठेवलेलं आहे, तर आपण आधी त्याच्यात तेल टाकूया। एक अर्धी वाटी तेल घेतलंय मी, ते तेल तापू दे चांगलं। आता आपलं तेल तापलेलं आहे, त्याच्यात आपण आता काजू आधी भाजून घेऊया। थोडेसे लालसर होईपर्यंत भाजून घेऊया। बस, आपले काजू असे भाजून झाले ते आपण काढून घेऊया आणि त्याच्यातच आपण थोडेसे बटाटे फ्राय करून घेऊया। बटाटे फ्राय करून टाकले की जरा चांगले लागतात। थोडे लालसर होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत ते, एक 5 मिनिटं तळून घेऊया, ते होतात पटकन लाल। आपले बटाटे आता फ्राय झालेले आहेत, ते आता आपण असे काढून घेऊया। आता त्याच्यातच मी 2 चमचे तूप टाकते। आता आपण हे आधी खडे मसाले टाकून घेऊया। तमालपत्र, मसाला वेलची, 4 हिरव्या वेलच्या, दालचिनी, 5 लवंग आणि 5-6 काळी मिरी, हे आपण परतून घेऊया जरा। गॅस जरा मीडियम ठेवूया। आता त्याच्यात आपण 1 चमचा जिरं, हे छोटे चमचे आहेत मसाल्याच्या डब्यातले, 1 चमचा जिरं, पाव चमचा हिंग आणि 10-12 कढीपत्त्याची पानं, हे असं परतून घेऊ। त्यानंतर त्याच्यात आपण कांदा टाकूया। कांदा थोडासा परतून घेऊया। कांदा थोडा वेळ परतला की त्याच्यात टॅमॅटो टाकूया। वास मस्त येते गरम मसाल्याचा। कांदा टॅमॅटो थोडा वेळ परतून घेऊया जरा, टॅमॅटो नरम होईपर्यंत 1-2 मिनटं। आता आपला टॅमॅटो पण नरम झाला आहे, कांदा पण नरम झाला आहे, त्याच्यात आपण 1 चमचा आलं लसूण पेस्ट टाकूया आणि आलं लसूणचा उग्र वास निघून जाईपर्यंत जरा फ्राय करून घेऊया 1 मिनिट।
आता आपण त्याच्यात ह्या सगळ्या भाज्या टाकूया. फरसबी, गाजर, फ्लावर, वाटाणे हे सगळं टाकून घेऊया त्याच्यात. परत सगळं हे असं फ्राय करून घेऊया जरा भाज्या तेलावरती. फ्राय करून झाल्या की त्याच्यावरती आपण आपला तांदूळ टाकूया. मिक्स करून घ्यायचा. मिनिट चांगला भाजून घेऊया तांदूळ पण भाज्यांमध्ये. आता आपण त्याच्यात 1 चमचा लाल तिखट घालूया, अर्धा चमचा हळद आणि हा जो आपण मसाला घेतला आहे गोडा मसाला तो आपण त्याच्यात टाकूया. आता बटाटे फ्राय केलेले आहेत ते पण टाकूया. काजू आहेत ते टाकूया. असं सगळं नाहीला मिक्स करून घेऊया. चांगला भाजून झालेला आहे. आता त्यात आपण पाणी घालूया. तर हे गॅस हा बंद केला पाण्याखालचा आणि हे पाणी हळूहळू त्याच्यात ओतते. सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. तर त्याच्यात आपण चवीला जरा मीठ टाकूया. आता ह्याला एक चांगली उकळी येऊ दे, मग आपण याच्यावरती ढाकण ठेवूया. आता आपण गॅस मिडियम करूया आणि मिडियम गॅसवरती ढाकण ठेवून 15 मिनटं चांगलं शिजून घेऊया. म्हणजे आपला 15 मिनटात भात होईल मिडियम गॅसवरती. आता 15 मिनटं झालेली आहेत. आता मी गॅस बंद करते. आता आपण आपला भात झाला आहे का बघूया. आता आपण तो सर्विंग डिशमध्ये काढून घेऊया. असं मिक्स करून घेऊया. मस्त एकदम सुट्टा सुट्टा झालेला आहे आणि वास पण चांगला येतोय त्याचा. असा हा आपला भात तयार झालेला आहे. तुम्हाला तो कसा वाटला तुम्ही करा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कळवा. ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. थँक्यू फॉर वॉचिंग.